मित्रांनो, मी अविनाश तिरमले कॉम्प्युटर वर्ल्ड सेंटर या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा गावामध्ये किती निधी मंजूर झाला, कोणत्या योजना आल्या आणि त्या योजनांचा लाभ कोणत्या व्यक्तींना मिळाला किंवा तो निधी कुठे वापरण्यात आला। तर ही सर्व माहिती आपण आपल्या मोबाईलद्वारे कशी पाहू शकतो तर ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। कारण साधारणतः ग्रामपंचायतीमध्ये गावामध्ये योजना येतात आणि त्यांचा लाभ मिळत असतो, परंतु गरीब लोकांना यांचा लाभ मिळत नसतो आणि त्या योजना गरीब लोकांपर्यंत पोहोचत नसतात मित्रांनो। आणि आपल्याला माहित नसतं की या योजना आल्या, परंतु त्या कशा चेक करायच्या आणि त्यांचा लाभ कोणाकोणाला मिळू शकतो आणि आपल्याला खेड्या गावात हे कळत नसतं। पण आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलच्या सहाय्याने सर्व माहिती घरी बसून आपण पाहू शकतो मित्रांनो। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल। आणि चेक करत असताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट नक्की करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल। आणि आपण काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया। गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर सर्च बार मध्ये मनरेगा म्हणून सर्च करायचंय। सर्च केल्यानंतरची पहिली वेबसाईट दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचंय। क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही झूम करायचंय थोडं, मी तुम्हाला इथे दाखवू शकतो। त्यानंतर पंचायत GPPSZP हा जो ऑप्शन दिसतोय तुम्हाला, याच्यावरती क्लिक करायचंय। क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला 3 ऑप्शन दिसत आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा पंचायत। तर इथे पंचायत वरती क्लिक करायचंय, ग्रामपंचायत। त्यानंतर इथे अजून परत झूम करायचंय। त्यानंतर इथे तुम्हाला परत 4 ऑप्शन दिसत आहे, परंतु इथे तुम्हाला जनरेट रिपोर्ट याच्यावरतीच क्लिक करायचंय। याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं जे कोणतंही राज्य असेल ते तुम्ही सिलेक्ट करायचंय। सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला असा इंटरफेस दिसेल। याच्यात तुम्हाला फायनान्शियल इयर म्हणजे कोणत्या वर्षाला किती कामे, किती निधी मंजूर झाला हे तुम्ही पाहू शकता आणि कोणाला मंजूर झाला मित्रांनो ते सुद्धा पाहू शकता तुम्ही। त्यानंतर इथे मी 2020-21 सिलेक्ट करतोय। त्यानंतर इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहत असाल त्या तो जिल्हा। त्यानंतर ब्लॉक म्हणजेच तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर पंचायत म्हणजे तुमच्या गावाचं नाव, तुम्ही इथे कोणतेही गाव सिलेक्ट करू शकता। कोणत्याही गावाचं, महाराष्ट्रातील कोणत्याही गावाचा तुम्ही इथे निधी किंवा योजना चेक करू शकता। तर हे सर्व माहिती सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परत खूप सारे ऑप्शन दिसतील, याला पूर्ण खाली ड्रॅग करायचं आहे। खाली ड्रॅग केल्यानंतर R6 रजिस्टर्स हा जो ऑप्शन आहे इथे, तर इथे तुम्ही पाहू शकता वर्क रजिस्टर म्हणून जो ऑप्शन आहे इथे, तर याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता 2020 मध्ये कोणाला किती निधी मंजूर झाला किंवा त्याला कोणत्या योजनाचा लाभ मिळाला मित्रांनो, तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने। तर इथे पूर्ण गाव, त्या व्यक्तीचं नाव पण दिलेलं असतं आणि ही कोणती योजना होती तर ते पण दिलेलं असतं आणि त्या व्यक्तीला किती निधी हा मिळालेला आहे, तर किती पैसे त्या योजनेमार्फत त्याला मिळालेले आहेत। तर ही सर्व माहिती तुम्ही इथे पाहू शकता। डाउनलोड इन एक्सेल आणि प्रिंट असा ऑप्शन दिलेला आहे, तर सर्व माहिती तुम्ही अशा पद्धतीने इथे पाहू शकता मित्रांनो। तर तुम्हाला ही माहिती पाहत असताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट नक्की करा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा। आणि चॅनलला नवीन असाल तर अशी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। तर मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय।